विशेष या बातमीपत्रात आपण सुरुवातीला बघणार आहोत त्या म्हणजे 3 लक्ष वेधून घेणाऱ्या बातम्या। आजची पहिली मोठी बातमी आहे नाशिक लैंगिक अत्याचार आणि धर्मांतर प्रकरणाची। नाशिक कंपनी धर्मांतर प्रकरणातील आरोपी निदा खानला अटक करण्यात आली आहे। 20 दिवसांपासून फरार असलेल्या निदाला छत्रपती संभाजीनगरमधून बेड्या ठोकण्यात आल्यात। आज निदा खानला नाशिक कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे। तर दुसरी मोठी बातमी आहे ती म्हणजे 10वीच्या निकालाची प्रतीक्षा अखेर संपली आहे। आज सकाळी 11 वाजता बोर्डाचा निकाल जाहीर होणार आहे, तर दुपारी 1 वाजता हाच निकाल ऑनलाईन सुद्धा बघता येणार आहे। तर तिसरी लक्ष वेधून घेणारी बातमी आहे ती म्हणजे पायधुनी प्रकरणाची। पायधुनी मृत्यू प्रकरणात आता एक मोठा ट्विस्ट आलाय। कलिंगड आणि मृतांच्या शरीरातील नमुन्यात विष आढळलेलं आहे। उंदीर मारण्याच्या औषधामुळे चौघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे। हे प्रकरण आता हत्येचं आहे की आत्महत्येचं, हा सस्पेन्स वाढलेला आहे।